प्रत्येक भूत वाईटच असतो असं नाही. पण मी असं का बोलतोय हे तुम्हाला कथा संपल्यानंतर कळेल. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. आणि कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडी आहे tejas.story. सुरेखा आणि विशाल दोघांचंही नुकताच लग्न झालं होतं. बघता बघता आता वर्षही गेलं होतं. पण तेवढ्यातच सुरेखाला एक जबर आणि मोठा धक्का बसला. कारण की सुरेखाचे बाबा हे जग सोडून गेले होते. सुरेखा आणि विशाल हे आता दोघंही अनाथ झाले होते. विशाल हा आधीपासूनच अनाथच होता. त्यातच सुरेखा देखील आपल्या बाबांच्या जाण्यामुळे फार धक्क्यामध्ये होती. आश्चर्याचं म्हणजे या दोघांकडे राहायला येताच सुरेखांचे बाबा गेले होते. थोडंफार सुरेखाला थोडे सुखही वाटत होते की त्यांनी अखेरचा श्वास हा तेजाच घरामध्ये घेतला. आणि हळूहळू करून ते दिवस सरकू लागले. पण विशालच्या स्वभावामध्ये आता थोडाफार फरक पडला होता. आधीसारखा आता विशाल दिसत नव्हता. तो सुरेखावर नेहमी भांडणं करत असे. पण सुरेखा देखील आता तशीच वागू लागली होती. सुरेखा देखील आता तशीच भांडणं करत होती. सुरेखा ही आता विशालशी नीट बोलत नव्हती. जणू त्यांच्या बाबांच्या जाण्यानंतर यांच्यात ताणतणाव वाढला होता असे वाटत होते. अशीच एक रात्र होती. सुरेखा आणि विशाल हे गार झोपेमध्ये होते. तेवढ्यातच एक फोन सुरेखाला आला आणि हा सुरेखाच्या लांबच्या नातेवाईकांचा होता. तेला बोलले, तुम्ही तिथे नेलं आणि मारून टाकलं ना? खरं सांगा, का मारलं तुझ्या बाबाला? सुरेखाला हे बोलणं आवडलं नाही. तिने त्याच क्षणी रागारागामध्ये फोन ठेवला. विशाल देखील बाजूलाच होता, पण तो गार झोपेत. आणि सुरेखा आठवू लागली की ज्या वेळेला त्यांचे बाबा आले होते अक्षरशः छान राहिले होते. पण अचानक असं काय झालं जे बाबा हे जग सोडून गेले? यांना काहीच समजत नव्हते. सहजपणे त्यांचा बेडरूमचा दरवाजा हा त्याच क्षणी कोणीतरी ठोठावण्याचा आवाज आला. सुरेखाचं लक्ष तिकडे गेले, पण तिने फारसं लक्ष दिलं नाही. कारण की तिला वाटले की चुकून हवेने असे झाले असे. पण पुन्हा तेच झाले. सुरेखाला भीती वाटू लागली. कारण की घरी या दोघांशिवाय व्यतिरिक्त कोणी नव्हते. सुरेखा तशीच उठली आणि हळूहळू त्या दरवाजाजवळ जाऊ लागली. बघता बघता तिने तो दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य बघताच ती तशीच उभी राहिली. कारण की पुढे कोणीही नव्हते. काय यार, नक्कीच हे हवेमुळे झालं असणार. असं कुठे असतं का? असं बोलताच तिने तो दरवाजा तसाच उघडा ठेवला आणि ती तशीच झोपी गेली. दुसऱ्या दिवसही तसाच झाला. दोघेही झोपी गेले असताना पुन्हा कोणीतरी आपल्या बेडरूमचा दार ठोठवण्याचा आवाज आला. ती तशीच जाऊ लागली आणि ती दरवाजा तिने उघडला आणि पाहते तर काय, यावेळेला देखील कोणी नव्हते. मनात राग आला. ती त्याच क्षणी मागे वळली आणि तिने पाहिले की जणू एक 60-70 वर्षाचा म्हातारा हा विशालच्या बाजूला बसला होता आणि तो सुरेखाकडे पाहून तसाच हसत होता. आणि सुरेखा ही जोरात किंचाळली, कारण की सुरेखाने पाहिले होते की तो म्हातारा माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर तो सुरेखाचाच बाबा होता. हे पाहताच ती किंचाळतच विशालला उठवू लागली. बेडरूमचे सगळे लाईट्स लावले आणि विशालही बोलू लागला, काय झालंय? असं का मला उठवलं? आणि तिने सांगितलं की बाबा इथेच होते, मी त्यांना पाहिलं, ते तुझ्याच मागे होते. आणि हे ऐकताच विशाल हा बोलू लागला, काय बोलू नकोस, बाबा आता कसे येतील?
हे बघ, अशा वेळेला अशी मस्ती करणं योग्य नाही. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग तुला. झोप आता. एवढं बोलताच विशाल झोपी गेला. पण सुरेखाला काही झोप लागली नाही. हळूहळू दिवसानुदिवस असले प्रकार हे वाढू लागले होते. एके दिवशी विशाल हा कामावर न येण्यास उशीर होणार होता. सुरेखाही किचनमध्ये आपले कामं करण्यात व्यस्त होती. एक भला मोठा हात हा त्या क्षणी सुरेखाच्या खांद्यावर आला. सुरेखाने मागे पाहिले तर कोणी नव्हते. पण क्षणभरातच तिची नजर एका आरशामध्ये गेली आणि तिने पाहिले की तिच्याच मागे तिचाच तो बाबा हा उभा होता आणि सुरेखाकडे तसाच पाहून एक हास्य देत होता. त्या आरशातून स्पष्ट दिसत होते की तो हळूहळू करून सुरेखाच्या जवळ येत आहे. सुरेखा जोरात किंचाळली. त्या क्षणी ती बाहेर पळत गेली. दरवाजा उघडला आणि बाहेर जाणार तेवढ्यात विशाल आला. विशालला मिठी मारली आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. विशालही रागात बोललाच, हे बघ, हे खूप झाले आता. आता नाही हा. हे सगळं काय चाललंय मला समजत नाही. उद्याच आपण डॉक्टरकडे जाऊ. सुरेखाई तिने मान्य केले की डॉक्टरकडे जायला हवे. बहुतेक बाबांच्या जाणीमुळे खूप त्रास झाला असेल. डॉक्टरांना झालेला सगळा प्रकार सांगितला. डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिले आणि सांगितले काळजी करू नका, बरे व्हाल. पण शेवटी सगळं सुरेखावरच होते. बघता बघता सुरेखाची ट्रीटमेंट ही सुरू झाली. पण हळूहळू करून सुरेखा औषध घेताच झोपी जात असे. हे असे का होत होते समजत नव्हते. विशालही रोज प्रश्न विचारायचा की एवढं कसं काय पॉवरफुल गोळ्या. पण एवढं बोलता सुरेखा ही झोपत असे. असे वाटत होते की यांना औषधाचा चांगलाच परिणाम होत होता. सहजपणे एका दिवशी सुरेखाला जाग आली. तिने त्या क्षणी तिथून निघण्याचा प्रयत्न केला. ती आपल्या खोलीमधनं बाहेर आली आणि तिने पाहिले की विशाल हा तिथेच बाहेर बसला होता. आणि विशालला सांगितले की हे बघ, खूप त्रास होतोय मला. आपण नको हे औषध घ्यायला. ते डॉक्टरांकडे पुन्हा जाऊ. आणि तसेही ते बाबा मला खूप दिवस झाले दिसलेच नाहीत. मग तू आता एवढे दिवस झाले का औषधं मला देतोयस. आणि विशालने सांगितले, हे बघ, तुला हे देणे गरजेचं आहे, नाहीतर तू बरी कशी होणार. एवढं बोलता सुरेखाच्या चेहऱ्यावर देखील हास्य आले. तिनेही ती गोळी घेतली आणि तशीच खाल्ली आणि क्षणभरातच झोपी गेली. पण इकडे साधारण रात्रीचे 11:30-12 वाजले होते. सहजपणे विशालनी एक गोळी ही सुरेखाच्या तोंडात टाकली. सुरेखाला शुद्ध होती आणि ती पाणी पिऊन झोपी जाऊ लागली. पण त्या क्षणी विशालच्याच मागे सुरेखाला तिचा बाबा दिसू लागला. सुरेखाने ती गोळी तशीच थुकली आणि ती उठून बसली आणि बोलू लागली की विशाल, तुझ्या मागे बाबा तसेच आहेत. आणि विशाल चिडत बोलला, कुठे आहेत बाबा. नाही तिथे बाबा वगैरे कोण. विशाल मागे बघणार, पण त्या क्षणी तो पुढे ढकलला गेला आणि तो जमिनीवर पडला गेला. आणि विशाल बोलू लागला, कोण आहे इकडे. आणि सुरेखा बोलत होती, अरे हे काय बाबा, त्यांनीच तर तुला ढकललं. पण त्या क्षणी त्यांचे ते बाबा हे रागावलेल्या अवस्थेत बोलू लागले, सुरेखा, हो मीच बोलतोय. तुला माहितीये, त्या रात्री कोणी घरी नव्हते आणि हा विशाल आला. कळत न कळत यांनी माझा गळा दाबला आणि त्याच वेळेला प्रॉपर्टीचे सगळे पेपर्स हे तिच्या नावावर करून घेतले आणि नंतर माझा जीवही घेतला. पण आता त्याला कळाले की काही प्रॉपर्टी ही तुझ्या नावावर देखील आहे आणि तेच तो करतोय. हा तुला गोळ्या देतच नाहीये. हा तुला हळूहळू करून विष देतोय, जेणेकरून तुझा जीव जाईल. आणि हो, तुला मरताच त्याची सगळी प्रॉपर्टी
जी तुझ्या नावावर आहे ती त्याच्या नावावर होईल. हे ऐकताच सुरेखाला आठवू लागले. ती आरशामध्ये बघू लागली तर तिने पाहिले की जणू 60-70 वजनाची ती सुरेखा किमान आता 40-45 वजन एवढेच तिचे झाले होते. तिच्या अंगात कसलाच त्राण उडला नव्हता. जणू असे वाटत होते की हवा जरी आली तरी ती उडून जाईल. ती तशीच त्या विशालकडे रागात बघू लागली, पण विशाल हवेत उचलला गेला. हळूहळू करून तो पंख्याला लटकवला गेला आणि त्याच पंख्याला एक रश्शी आली आणि विशालला देखील फाशी ही भेटू लागली. पण इकडे तिचा तो बाबा तसाच क्रूरपणे हसत होता, जणू काय तो त्याचा बदला पूर्ण घेत होता. विशालचा जीव कोणत्याही क्षणी जाणार, पण त्याच वेळेला सुरेखा ही विशालच्या जीवाची भीक मागू लागली आणि बोलू लागली, बाबा नाही, तुम्ही असले काम करू नका. जर तुम्ही याचा जीव घेतला तर तुमच्यासारख्या एका नेक पुरुषावर असले नाही ते आरोप पुढे जाऊन होतील. तुम्ही असं काही करू नका, याला कायद्याप्रमाणे शिक्षा नक्की भेटेल. हे ऐकताच सुरेखाचा बाबा तिच्याकडे बघू लागला. त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य आले आणि त्यांनी त्या विशालला तसेच सोडले. तो जणू एका उंचीवरनं खाली पडला आणि आपल्या जीवाची भीक मागू लागला. सुरेखाच्या बाबांनी सुरेखाच्या डोक्यावर हात ठेवले आणि त्याच क्षणी तिथून अदृश्य झाले. पण इकडे सुरेखाने विशालच्या एक कान शिर लावली. त्याच क्षणी पोलिसांना बोलवले. झालेला सगळा प्रकार सांगितला. विशालने गुन्हा कबूल केला आणि आता जणू त्याला जन्मठेप तर नक्कीच होईल. इकडे सुरेखाने आपल्या बाबांच्या आत्म्याच्या शांतीसाठी मोठी विधी केली आणि त्यांना शांती मिळवून दिली. म्हणून मी बोलत होतो, प्रत्येक वेळेला भूतं वाईटच असतील असे नाही, काही भूत हे चांगले देखील असतील, हो की नाही? कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडिया तेजस स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.